नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. त्याच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. त्याच भोगीची भाजी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही पण आपण बघणार आहोत. काही ठिकाणी भोगीची भाजी, शेंगट, तर आमच्या इकडे याला शेंगसोला असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, एकदम ओके रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. ते मी सगळ्या आवडीप्रमाणे भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. एखादी दुसरी भाजी कमी जास्त पण करू शकता. आता इथं मी गाजर, वांग, वालगेवडा, शेंगदाणे, पावटा, बटाटा आणि हिरवा मटार, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा हे कट करून व्यवस्थित घेतलेले आहेत. 2 चमचे तेल गरम करून घेतले. अर्धा चमचा जिरं टाकले. ते चांगलं फुललं की मग आपण त्याच्यात कांदा टाकून घेणार आहोत. तर कांदा टाकलाय, थोडासा मस्त असा हलवून परतून घ्यायचा आहे. तो जास्त भाजत बसायचं नाही, थोडासा हलकासा कलर चेंज. लसूण, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे ती पण टाकून व्यवस्थित तशी परतून घ्यायची. ते झालं की थोडासा कलर बघा चेंज झालेला आहे त्याचा. तर हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता टाकून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा प्रकारे आपण ह्याच्यात लगेच टोमॅटो ॲड करणार आहे. तर टोमॅटो जास्त भाजण्याची किंवा एकदम नरम होईपर्यंत वाट बघायची गरज नाही आहे. थोडंसं असं परतून घेतलं की त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे. हळद टाकली की चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण थोड्या सगळ्या भाज्या ॲड करणार आहोत आणि त्या टाकून असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते राहिलेल्या भाज्या सगळ्या मी याच्यात ॲड करून घेतल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात आपण काहीच मसाले ॲड केलेले नाहीत, फक्त या भाज्या टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यात 2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवून एक मंद आचेवर हे चांगलं वाफवून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे. तर झाकण काढून हे परत पुन्हा मिक्स करून घ्यायचंय. त्यात मी फोडणी टाकली नव्हती, पण चवीसाठी याच्यात थोडीशी मी कोथिंबीर ॲड केली आहे. तर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे घरचं काळं लाल तिखट आहे ते मी ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ. आता ते टाकून घेतलं की हे चांगलं पुन्हा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर मीठ टाकल्यामुळे काय होतं, भाजीला पाणी सुटतं. मग पुन्हा अजून थोडंसं आपण झाकण ठेवून ह्याच्यावर 1 मिनिटभर वाफ काढणार आहोत. त्याने भाजीला अजून पाणी सुटेल आणि भाजी आपली अजून चवदार होईल. तर हे बघा करून घेतलेलं आहे 1 मिनिटभर वाफ काढून. त्याच्यात लगेच 1 वाटी भरून पाणी ॲड करायचं आहे. असं करत करत आपण 1-2-3 वेळा असं चेक करायचे अधूनमधून आणि
भाजी शिजायला ठेवायची. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, एक 10 मिनिटात भाजी आपली शिजून तयार होते. ताई मंद आचेवर मी शिजायला ठेवलेली आहे. एक 5 मिनिटांनी चेक केलं, भाजी आपली अर्धवट शिजलेली आहे. त्याच वेळी आपण हे पुन्हा चांगले मिक्स करून त्याच्यामध्ये असं शेंगदाण्याचा मोठा मोठा कूट आहे तो बारीक करून घेतलेला आहे, तो आपण त्याच्यात ॲड करून घेणार आहोत. भाजीबरोबर शेंगदाणे पण असे मोठे मोठे चेचलेले असे शिजतात आणि मग ते छान लागतात. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा भाजी टाकल्यापासून एक 2-3 वेळा असं आधीमध्ये चेक करून 5-5 मिनिटांनी चेक करून असं भाजी शिजवून घ्यायची. आणि आता तयार झाली आपली भोगीची भाजी, चमचमीत भोगीची भाजी. त्याच्यात आपण कांदा पात ॲड करणार आहोत, चांगली मिक्स करून घेणार आहे. तर आपली तयार झाली भोगीची भाजी. आता बाजरीची भाकरी करण्यासाठी इथं मी एका भाकरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. पीठ असं व्यवस्थित चांगलं मळून घेतलं की त्याचा आपण एक गोळा तयार करून घेतला आहे. छोटाच घ्यायचा, जास्त मोठी भाकरी थापत बसायचं नाही, कारण मग कधी कधी असं मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. जरा कठीण पीठ झालं की मग असं भाकरी चिरटते कडून, त्याच्यासाठी असं मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. आता भाकरी थापण्यासाठी खाली थोडं पीठ मी चाळून घेतले आणि त्याच्यावर गोळा ठेवून अजून थोडंसं पीठ आणि हाताच्या पिठाच्या साहाय्याने आपण अशी भाकरी थापून घेणार आहे. अशा प्रकारे आपण भाकरी व्यवस्थित गोल थापून घेतलेली आहे. आणि त्याच्यावर आपण असे पांढरे तिळ थोडेसे स्प्रेड करून पुन्हा थापून घ्यायचे. बाजरीची भाकरी उष्ण असते आणि पांढरे तीळ याच्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे थंडीत याचा चांगला उपयोग होतो. तर दुसरीकडे बघा, तवा गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावर भाकरी टाकून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी याला लावून घ्यायचे. व्यवस्थित सगळ्या कडेने वगैरे याला पाणी लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कुठेही असं पांढरं दिसलं नाही पाहिजे, अशी पाणी व्यवस्थित स्प्रेड करायचे त्याच्यावर. आणि थोडेसे पांढरे ते पुन्हा आपण याच्या मागच्या साईडने लावणार आहोत. पुढच्या साईडने लावले, मागच्या साईडने पण थोडे लावणार आहोत. आणि असं मग हाताने हे करायचं व्यवस्थित. आणि भाकरीवरचं पाणी सुकलं की मग उलटण्याच्या साहाय्याने अशी कडा सोडवून घ्यायची सुरुवातीला आणि मग भाकरी उलटायची. तर आपली भाकरी व्यवस्थित भाजली का नाही चेक करायची. अजून थोडी भाजतीये. आता भाजली की मग आपण पलटी करून टाकणार आहोत. तर इकडून भाकरी भाजलेली आहे. दुसऱ्या साईडने पण आपण भाकरी चांगली शेकवून घ्यायची. गॅस मिडियमच ठेवलेला आहे. असं करून आपण ही सगळं उलटण्याच्या साहाय्याने असे भाकरी दाबून अशी खरपूस भाजून घ्यायची. त्यामुळे भाकरी थोडीशी अशी कुरकुरीत होते, खाताना खमंग लागते. मोठ्या गॅसवर भाजली की मग भाकरी मऊ पडते आणि दाताखाली असे टाळ्याला चिकटते. त्याच्यासाठी अशी मग मिडियम गॅसवर हळूहळू उलटण्याच्या साहाय्याने असे प्रेस करून ती भाजून घ्यायची. अशी मस्त भाकरी आपली तयार होते.
तयार झाली आपली बाजरीची भाकरी. सगळ्या भाकरी मी इथे अशा करून घेतलेल्या आहेत. तर तयार झाली मस्त बाजरीची कुरकुरीत खमंग भाकरी आणि भोगीची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.